सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेच्या वतीने आयोजित 2 दिवसांच्या महालसीकरण मोहिमेत 23,321 जणांनी लसीचा डोस घेतला. मनपा आयुक्त नितीन कापडनीस यांच्या मार्गदर्शनाखाली यासाठी 2 दिवसात आरोग्य यंत्रणेने चोख नियोजन केले होते. सांगली महापालिका क्षेत्रात सप्टेंबर महिन्यात घेण्यात आलेल्या विशेष महालसीकरण मोहिमेत 19,255 नागरिकांनी पहिला डोस घेतला होता. या नागरिकांच्या पहिल्या डोसची मुदत आज संपल्याने त्यांच्यासाठी महापालिका क्षेत्रात आयुक्त नितीन कापडनीस यांच्या आदेशानुसार 9 आणि 10 डिसेंबर या 2 दिवशी विशेष महालसीकरण मोहीम घेण्यात आली. या 2 दिवसीय मोहिमेत 81 केंद्रावर 23,321 इतक्या नागरिकांनी आपल्या पहिल्या आणि दुसऱ्या लसीचा डोस घेतला. महापालिकेच्या या महालसीकरणास मनपा क्षेत्रातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ही मोहीम यशस्वी करण्यासाठी मनपा आयुक्त नितीन कापडनीस यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त आयुक्त दत्तात्रय लांघी, उपायुक्त राहुल रोकडे, उपायुक्त चंद्रकांत आडके, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील आंबोळे, डॉक्टर रवींद्र ताटे यांच्यासह नोडल ऑफिसर डॉक्टर वैभव पाटील, सर्व वैद्यकीय अधिकारी आणि आरोग्य कर्मचारी, आशा वर्कर यांनी विशेष मेहनत घेतली. ज्या नागरिकांनी अद्याप लसीकरण केलेले नाही अशा 18 वर्षावरील सर्व नागरिकांनी महापालिकेच्या आरोग्य केंद्रात जाऊन आपले लसीकरण करून घ्यावे असे आवाहन नोडल ऑफिसर डॉक्टर वैभव पाटील यांनी केले आहे.